ठरवा, तुम्हाला कसं जगायचं, तुम्हाला काय मिळवायचं, तुम्हाला काय द्यायचं, तुम्हाला कसा आनंद होईल तुम्ही ठरवा. दॅट इज कॉल्ड तुम्ही तुमचे स्वतःचे शिल्पकार आहात. तुम्ही ठरवतात आकार कसा असेल, प्रकार कसा असेल, दिशा कशी असेल, कशा प्रकारे हे होईल, हे सगळं तुम्ही ठरवतात. पैसा महत्वाचा असतो पण पैसा खूपच जास्त महत्वाचा नसतो. पैसाच फक्त महत्वाचा नसतो कारण त्याच्या व्यतिरिक्त पण जीवन आहे. करिअरच्या व्यतिरिक्त जीवनाचा विचार केलाय कधी? तुमचे काय छंद आहेत, तुमच्याकडे काय कौशल्य आहे, तुम्हाला माणसाशी माणसासारखं वागता बोलता येतं? सगळ्यात महत्वाचा आजचा प्रश्न विचारतो, तुम्ही विचार कसा करायचा कधी शिकले का? विचार कसा केला पाहिजे? होतच नाही आयुष्यात हे शिकणं, नुसतं जगत राहतो. तुमचं आयुष्य असं बनवा बेटा की लोकांना वाटलं पाहिजे की क्या बात आहे, याला म्हणतात जगणं. जगावं तर असं जगावं की इतिहासानं आपल्यासाठी एक पान राखावं. कारण असं म्हणतात वेडी माणसंच इतिहास घडवतात आणि शहाणी माणसं नंतर तो इतिहास वाचतात. इट इज युअर चॉईस इतिहास घडवायचा की फक्त इतिहास वाचायचा. हा चॉईस आहे बेटा, हे नशीब बिशीबचा कार्यक्रम नाही आहे. हा तुम्हाला निर्णय घ्यायला संधी आहे, तुम्ही निवडा तुम्हाला काय करायचं. मी निवडलं माझ्या आयुष्यात, ठरवून निवडलं. 5 वर्ष लोकांनी वेडं म्हटलं, आता म्हणतात सगळ्यात हुशार माणूस हाच आहे. आणि जगाची ही रीत आहे, अगोदर दगड मारणार, नंतर दुर्लक्ष करणार, नंतर कौतुक करणार आणि त्याच्यानंतर डोक्यावर घेऊन नाचणार. म्हणून तुमचं आयुष्य वेगळं असेल तर वेगळं करा. सगळ्यांसारखं कॉपी का पाहिजे आपल्याला? तसंच सगळं, बिलकुल तसंच शिक्षण, तसेच मार्क, तसेच कोर्स, तसंच शहर, तसंच घर, तशाच टाईल्स, तशीच गाडी, तसाच फ्रीज, सगळी कॉपी. आणि कॉपीचं कसं चांगलं आयुष्य असेल? माझी कविता मी सुंदर म्हणेल आणि मी सुंदर जगेल, तुझी कविता मी पाठ करून म्हटली, कसं शक्य आहे? कसं नॅचरल येईल? तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात बेटा. नशिबाने काही होत नाही. व्हायचं असेल तर ते तुम्हाला जे वाटेल तेच होईल. परिस्थितीने तर कोणीच मागे जात नाही. माय बापांचा आणि या गोष्टीचा काहीही संबंध नाही, कारण या जगातली प्रत्येक व्यक्ती युनिक असते, वेगळी असते. तुम्ही निवडा तुमचे विचार, तुम्ही क्रांती घडवाल. तुम्हाला खरं सांगतो, बेस्ट उदाहरण बिराजदारांचं आहे, बेस्ट उदाहरण या सरांचं आहे. उद्योगात कोणी जात नाही रे आपल्याकडे, हिंमत नाही साली कोणामध्ये. मी मुद्दाम असं बोलतोय, तुम्हाला चॅलेंज करतोय, हे पहा उद्योग होऊ शकतो, उत्तम होऊ शकतो, अशाच वातावरणात होऊ शकतो, अशाच परिस्थितीत होऊ शकतो. करणाऱ्यावर आहे. दोष देणं आणि तक्रारी करणं तर बेटा जगाला येतं. तुम्हाला जगासारखं साधारण व्हायचं का तुम्हाला तुमच्या आयुष्याला एक वेगळा अर्थ द्यायचा? ठरवा. मोठ्या लोकांना सांगतो, अर्थपूर्ण आयुष्य महत्वाचं आहे. फक्त अर्थासाठीच आयुष्य महत्वाचं नाही आहे, आयुष्य अर्थपूर्ण पाहिजे. तुम्ही गेल्यावर ना हजारो लोकांच्या डोळ्यात खऱ्या अर्थाने असं पाणी आलं पाहिजे की माझं माणूस गेलं. आजकाल घरच्यांना सुद्धा बळबळ रडावं लागतं. तुम्ही दारावर जा, लोक एक माणूस ठेवला असतो सांगायला, आले आले आले, मग घरातले बायका रडतात. तुम्हाला वाटतं का आपल्याला असं सांगितलंय? हे ना फक्त काही लोकांच्या आयुष्यात असतं, सगळ्यांना नाही जमत. हे हा सगळ्यात भंगार विचार आहे. अमेरिकेमध्ये एका शहरामध्ये हजारो मल्टी मिलियनर लोक राहतात एकेका शहरात. का माहितीये का? त्यांनी तसा विचार केला. एकेका विद्यापीठामध्ये 10-10 नोबेल मिळणारे लोक. ते का शहरामुळे नोबेल मिळालं का? अरे त्यांनी तसा विचार केला. माझ्याकडे 1 रुपया नाही आणि मी 250 पोरांना वागवतोय आणि बेस्ट क्वालिटीचं लाईफ आहे, बेस्ट क्वालिटीचं. तुम्ही येऊन बघाल की तुम्ही म्हणाल क्या बात है. का? मी विचार केला, त्या विचारावर विश्वास ठेवला आणि झोकून दिलं त्या विचारासाठी. असं कसं होत नाही, मी पूर्ण प्रयत्न करीन, अपयश आलं, अडचण नाही, मी शिकीन, पुन्हा प्रयत्न करीन, नाही तर प्रयत्न दुसऱ्या ठिकाणी करीन, मला त्याची कधीही तमा नसेल. असा विचार करा, तुम्ही तुमच्या आयुष्याचे उत्तम शिल्पकार व्हाल. या पूर्ण जगाची निर्मिती बेटा विचारांमधून होते. विचार आणि त्या विचारावर आजकाल शिक्षण नाही दिलं जात. पुन्हा तेच मार्कांवर, पुन्हा ते सर्कल आहे. पुढच्या वेळेसपासून ना वेगवेगळ्या क्षेत्रातल्या उत्तुंग कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार करा. आपल्याकडे गुणवंत म्हणजे कोण? हा,
कोणी ठरवलंय, कोणी ठरवलं है ना? आपल्या आपल्या क्षेत्रात आपण गुणवंत पाहिजे, आपण गुणवान पाहिजे. आणि गुण या विषयाचा अर्थ काय माहितीये? गुण म्हणजे मार्क्स नाहीये. तुम्ही घ्या संस्कृतचा अभ्यास व्यवस्थित, तुम्हाला गुण म्हणजे व्यक्तित्वातले गुण, ते बघून लोकांचा सन्मान करा. आम्ही किती वाचतो, अवांतर वाचन आहे, आम्ही किती व्याख्यानांना जातो, त्याच्यातलं किती आमच्या आयुष्यात आणतो, आम्ही किती प्रवास करतो, आम्ही किती लोकांची मदत करतो, आम्ही किती चांगल्या आमच्या जीवनातल्या आमच्या संस्कृतीतल्या गोष्टी घेतो, फार कमी. कारण आम्ही एकाच गोष्टीने एकाच दिशेने सगळे तयार झालेलो आहोत. मला खात्री आहे आज तुमच्या जीवनाचा मार्ग थोडा तरी बदलल्यास आणि परिवर्तनाची किमान बीज रोवण्यास तुम्हाला मदत होईल. माझ्या आयुष्यात मी जे जगतो ते सांगतो आणि थांबवतो, बेटा सेवेशिवाय आयुष्य नाही आहे. तुमच्या आईवर तुमचं प्रेम आहे? तुम्हाला माहिती आहे तुमच्या आयुष्यातली सर्वात महत्वाची व्यक्ती विचारली तर तुम्ही कोण सांगाल? आई. वडील नाही लवकर येत, ते दोन नंबरला येतो. का होतं असं? त्याला दोन कारणं बेटा. आई सर्वात जास्त तुमच्यासाठी ना त्याग करते. त्याग समजतं? बऱ्याच वेळा बाप झोपलेला असतो, रात्री जर 2 वाजता कोणी रडलं ना लहान बा, आई जागी असते. ती म्हणते तुम्ही झोपा मी बघते, कारण तिला माहिती आहे जागू नाही उपयोग नाही, याचा ताण वेगळा राहील, त्याच्यापेक्षा तू झोप मी बघते काय करायचं. आई त्याग करते बेटा, अनेक सुखांचा त्याग. त्याग करणारी माणसं मोठी होतात असं लिहून ठेवा घरी, तुम्हाला कधीतरी त्याचा अर्थ समजायला लागेल. आणि दुसरं, आई आयुष्यभर सेवा करते. आधी आई वडिलांची, भावाची, नंतर नवऱ्याची, नवऱ्याचे जे घरात आयटम, आई वडील, भाऊ बहीण, जावा नंदा, नंतर पोरं, पोरांच्या सुना, पोरांना पोरं झाल्यानंतर आईच जाते डिलिव्हरीला, आयुष्यभर सेवा करते. म्हणून आई सर्वात जास्त आपल्याला प्रिय असते. आईचं महत्व अनन्य साधारण असतं. तुम्हाला माझ्यावर प्रेम आहे, माझी प्रेरणा वाटते तुम्हाला, माझं महत्व आहे हां आज. पण एका बाजूला आईला उभं करा तुमच्या, एका बाजूला मला, आणि आम्हाला दोघांना आता गरज आहे मदतीची. कोणाला मदत कराल? आईला. अबाधित स्थान. आणि ते का ते समजून घ्या रे, ती त्याग करते, ती मागत काहीच नाही, ती देते. ती कधीच चांगलं खात नाही, ती कधीच चांगलं वस्त्र घेत नाही, ती कधीच चांगली चप्पल लवकर घेत नाही. अर्थात नवीन पिढी याला आता अपवाद आहे, ठीक आहे. पण तरी नवीन पिढीतल्या पण आया त्यांचा वेळ, त्यांचं सगळं आयुष्य त्याग करतात बेटा, सेवा करतात. मग याच्यातून काही शिकणार आहे का आपण आपल्या जीवनासाठी? की आपण जितका जास्त त्याग कराल, जितकी सेवा कराल, इतरांसाठी जितक्या कराल तितक्या मोठ्या व्हाल. फक्त तुमच्या घरासाठी कराल तर तुमच्या घरात मोठे व्हाल, तुम्ही समाजाला आपलं मानाल तुम्ही फार मोठे व्हाल. मी भाग्यवान आहे की मला हा विचार फार लवकर मिळाला, मला संधी लवकर मिळाली. संधी नाही, मी निर्णय घेतला, मी दुसरा विचार केला नाही, बाकीच्यांचा विचार केला नाही, आणि आज मी तुमच्या समोर आहे बेटा. 1 लाख लोकांना ऑटोग्राफ दिले आतापर्यंत, समजता काय? आपल्याला वाटतं की एका विशिष्ट क्षेत्रातच आपल्याला पद, पैसा, प्रतिष्ठा, सन्मान मिळेल. आमच्या समाजाचं वास्तव असं आहे, आम्हाला आमच्या मुलांसाठी बेस्ट टीचर पाहिजे, पण आमची मुलं जेव्हा बेस्ट होतात तेव्हा आम्हाला त्यांना टीचर करायचं नाही. मग बेस्ट टीचर काय दुसऱ्या ग्रहावरून पडणार आहेत? आणि मग आरोड्या मारायच्या, शिक्षक बरोबर शिकवत तू जा ना, तू कर, तुझी पोरं, तुझे भाऊ पाठव आणि त्यांना सेवेचा वारसा दे. जगातलं सर्वोत्तम व्यक्तिमत्व कोण माहितीये? मायबाप आणि मास्तर. तरी आम्हाला ते व्हायचं नाही. मी कृती केली आहे, तुम्हाला आवडत असेल ना या या क्षेत्रामध्ये, खरंच सांगतो, खरंच सांगतो. खूप आनंद मिळतो याच्याने, तुम्हाला सांगतो. माझ्याहून श्रीमंत माणूस मला अजून भेटायचा आहे जगात, माझ्याहून आनंदी माणूस मला भेटायचा आहे. तुम्हाला माहिती आहे अंध अपंग अनाथ मुलांबरोबर काम करतो ना मी, तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यातले सगळी दुःख संपली. मी काय बोलतोय समजतंय? हे मोठ्यांना समजेल. मला दुःख नाहीत, मला अडचणी नाहीत, मला पश्चाताप नाहीत, मला खेद नाही, मला कोणी चिडवू शकत नाही आणि मला कोणी दुःख देऊ शकत नाही. कारण मला हे समजलंय की ऑलरेडी हातो की लकीरों में नसीब नाही होता है,
क्योंकि नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते। अशी मुले थी कि मला माझं स्वप्न आहे की ही मुले जगाला प्रकाश दाखवतील, ही मुले जगाला जगणं शिकवतील, ही मुले जगाला प्रेरणा देतील, त्यांचं आयुष्य समृद्ध करतील। त्यांना कदाचित आर्थिक मदत नाही आहे, त्यांना कदाचित शारीरिक सगळं मिळालेलं नाही आहे, पण आपण त्यांचे हात होऊया, आपण त्यांचे पाय बनू, आपण त्यांचे डोळे बनू। का? कारण हे सगळं आपल्याला निसर्गाने असं भरभरून दिलेलं आहे। मग मला असं वाटतं की आपण निसर्गाप्रती कृतज्ञता नाही व्यक्त करायची, फक्त घेत राहायचं, द्यायचं नाही। आणि हेच दुःखाचं कारण आहे की फक्त घ्यायचं, द्यायचं नाही, जे दिलं त्याबाबतीत थँक्यू म्हणायचं नाही। अशा शेकडो हजारो बहिणी भाऊ माझे आहेत, फक्त अपंगच नाही, तुम्ही सगळे माझे आहात। तुम्हाला माहिती आहे मी म्हणून आलो आहे, तुम्हाला माहिती आहे मी एक तासापूर्वीच संपवू शकलो असतो, काय गरज नाही आहे, पण मला, मी असा मास्तर आहे, मला जे काही करायचं मी 15 मिनिटात पण करू शकतो, काही करू शकतो, पण मला, माझं प्रेम आहे तुमच्यावर, मला असं वाटतं की तुमचं जीवन सुंदर व्हावं बेटा, तुम्ही भटकू नये, तुम्ही भरकटू नये, खूप प्रेम आहे बेटा आपल्यामध्ये, ते वाटण्यासाठी आहे, द्या सगळ्यांना, तुम्हाला मिळेल। आणि म्हणून आजपासून असं वेगळं जगायला सुरुवात करू, वेगळं, छान, सुंदर जीवन, अधिक सुंदर करू, आपलं जीवन अधिक अर्थपूर्ण करू। तुम्हाला मला असं आवाहन करायचं आहे की पहिल्यांदा तर मी खूप मनापासून आभार विठ्ठल लहाने दादांचे मानतो, डॉक्टर कुकडेंचे मानतो, डॉक्टर अनिरुद्ध जाधव सरांचे मानतो। हे मला आवडणारे व्यक्तिमत्व इथले, आणि आता बिराजदार आणि आपण सगळे झालात, की आपण मला बोलवलं, मला त्या लायक आपण मानलत। मी खरं म्हणजे तुम्हाला अपेक्षा असेल की मी काहीतरी स्पर्धा परीक्षांवर बोलेल वगैरे, ठीक आहे ना, स्पर्धा परीक्षा करा, खरंच खरंच काम करायचं असेल तिथे करा, तिथे पैसा प्रतिष्ठासाठी जाऊ नका, खूप मोठा तुमचा अपघात होईल। मी याच्यावर कधीतरी नंतर बोलेल, हे मी तुम्हाला जीवनाबद्दल बोललो बेटा, हे जीवनाचा बेस पक्का झाला ना, नंतरचं आयुष्य चांगलंच होतं। मी तुमचे आभार मानतो तुम्ही मला बोलवलं, मी तुमचे आभार मानतो तुम्ही ऐकलं। तुम्हाला माहिती आहे कोणी नाही ऐकत आजकाल एवढं, ठीक आहे, ही लोकं आजारी आहे तरीसुद्धा आलीत, ही एवढी ज्येष्ठ आहे की मी यांच्यासमोर बोलायला नको, कारण मी जे बोलतो हे जगत आहेत सगळे, पण त्यांनी मला सन्मान दिला, आशीर्वाद दिला। मी खरं तुमच्यासाठी आलो बेटा, मी बघतो तुमच्या प्रत्येकामध्ये, मी यजुर्वेंद्र बघतो, मी विवेकानंद बघतो, मी प्रत्येकामध्ये महान व्यक्ती बघतो, कारण तुम्ही आहात महान, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सहज नाही बोलत काहीच। तुम्ही महान विचारांना सुरुवात करा, तुम्ही महान व्हायला लागाल बेटा। तुम्ही 1500 रुपये सहज खर्च करतात, तुम्हाला माहिती आहे बेटा माझ्या एका मुला मुलीचं महिन्याभराचं पूर्ण जेवण होतं 1500 रुपयात, ते वर्षभर मागत फिरतो, 2.25 कोटी रुपये लागतात मला। तुम्ही त्याग करायला शिका, तुम्ही 3000 खर्च करत असाल ना तर 2000 करा। मी म्हणत नाही सगळं सोडून द्या, सगळं सोडून दिलं तर तुम्ही, तुमचं आयुष्य समृद्ध होईल, पण ते तुम्ही ठरवा, पण काहीतरी करा कोणासाठी तरी। कधी अंध, अपंग, मुकबधीर, अनाथ आणि खूप परिस्थितीत पिचलेली मुलगा मुलगी दिसले ना, त्याला सपोर्ट द्या, त्याला प्रेम द्या, त्याला विश्वास द्या, किमान मैत्री करा। तुम्हाला मदत नाही करता आली ना, तुम्ही दया करू नका, आणि त्याला म्हणा आपण मित्र आहोत यार। अरे हे शब्द बोलणंसुद्धा खूप मोठी गोष्ट असते। आजकाल आपण फक्त कामाच्या लोकांशी बोलतो की याच्याशी जर बोललो ना तर आपलं फार मोठं काम होईल, म्हणून मग मी याच्याशी संबंध वाढवतो। किती केविलवाणं जीवन आहे नाही असं मला वाटतं। मला तुमच्याकडून काहीच काम नाही आहे तरी मी हृदयापासून बोलतो, का? तुम्ही माझ्या आहात, आपण एक आहोत या भारत माझा देश आहे, सारे भारतीय, अरे सारे भारतीय नाही, ज्ञानेश्वर माऊली म्हणते हे विश्वची माझे घर, अरे आपण सगळे एक आहोत यार, किती छान वाटतं, है ना। असा विचार करायला लागा, कामासाठी संबंध नाही ठेवायचे, असं आपण करू। ही मुलं भेटलीत ना त्यांना तुम्ही माझ्याकडे पाठवा, आपण सगळे मिळून त्यांना काय करायचं करू, 18 वर्षानंतर, 18 पर्यंत तुम्ही तुमच्या जिल्ह्यात त्यांना शिकवा, 18 नंतर माझ्याकडे पाठवा। अंध, अपंग, अनाथ, लक्षात येत आहे, आणि खूप गरीब आणि खूप आदिवासी ग्रामीण, असं खूप गरीब खूप शार्प। आमच्याकडे ज्यांच्याकडे पैसे आहे त्यांच्यासाठी पण कोर्सेस चालतात, ते येतात शिकतात जातात, पण तेवढ्याच क्वालिटीचं या मुलांना मिळावं म्हणून आम्ही हे सगळे आणि निवासी करतो। का? निवासाने माणूस घडतो, आणि माझा इंटरेस्ट माणूस घडण्यात आहे, त्याला पद मिळण्यात नाही आहे फक्त।
कारण पद मिळालं आणि तो माणूस म्हणून घडला नाही तर तो समाजाचं नुकसान करतो. येते लक्षात? फॅशन म्हणून कोणतंच करिअर करू नका, पॅशन म्हणून करिअर करा, तुम्ही त्या करिअरला एका वेगळ्या उंचीला न्या.